आणि कधी कोणाला सापडले सुद्धा नाही. ही मोठी गोष्ट आहे. थांबे इन्स्टंट गेम चालू आहे थांबा. ए बाबा कुठला गेम चालू आहे? अरे या शॉटगननी कंटाळा आणलाय या शॉटगन. आय चिरे और करण ए नोबे ए अरे शॉटगननी कंटाळा आणलाय. मी शॉटगननीच मारतोय रे. शॉटगन आता मी पण एक शॉटगन घेणार. मी एक शॉटगन ठेवणार आता. यांना दाखवतो याची लायकी काय. आता मी पण एक शॉटगन ठेवणार. यांना मी दाखवतो माझा जलवा काय ब्रो.